नमस्कार, व्ही आय पी टॉकीजमध्ये मी विलास गावरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका अभिनेत्रीविषयी जिच्यावरती साक्षात रंगदेवता प्रसन्न होते. रंगभूमीचा तिला आशीर्वाद होता आणि ती रंगभूमीचीच एक कन्या आहे असंही तिला म्हटलं जायचं. रसिकांच्या अंतःकरणामध्ये तिने कायम अभिनयाची राणी म्हणून राज्य केलं आहे. माझी खात्री आहे आपल्या सगळ्यांनी ओळखलं असेल आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री भक्ती बर्वे इनामदार यांच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. 12 फेब्रुवारी हा भक्ती त्यांचा स्मृतिदिन असतो. भक्ती बर्वे यांचा जन्म खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये झाला 10 सप्टेंबर 1948 रोजी. अभिनयाची आवड त्यांना लहानपणापासूनच होती आणि त्याला मूळ खतपाणी मिळालं ते सुधाताई करमरकरांमुळे. आता सुधा करमरकर हे नाव आपल्याला माहिती आहे. बालरंगभूमी अर्थात लिटिल थिएटर ही चळवळ ज्यांनी सुरू केली अशा एक महान कलाकार. इथे त्यांच्या अभिनयाला खरी सुरुवात झाली आणि एक पोषक वातावरण मिळालं. पुढे मग त्यांनी मुंबई आकाशवाणीवरती उद्घोषक म्हणून काम केलं किंवा मुंबई दूरदर्शनवरती वृत्तनिवेदनाचंही काम केलं. काही मुंबईतले जे नामांकित थिएटर्स ग्रुप्स होते त्या काळातले, जसं इंडियन नॅशनल थिएटर आहे किंवा रंगायन ही गाजलेली संस्था आहे किंवा थिएटर युनिट आहे, तर अशा ग्रुप्समधनं भक्तीताई काम करायला लागल्या. कलात्मक चित्रपट 80च्या दशकामध्ये काही येत होते, जसं गोविंद निहलानी किंवा श्याम बेनेगल हे सिनेमे करत होते. त्या पठडीतल्या काही मोजक्या सिनेमांमधून भक्ती बर्वे आपल्याला दिसलेल्या आहेत. म्हणजे अगदीच नाव घ्यायचं झालं तर नसरुद्दीन शहाबरोबरचा त्यांचा 1982-83 सुमारास जो सिनेमा आला होता तो आपल्या सगळ्यांनाच अजूनही माहिती आहे, जाने भी दो यारो. आणि त्याच्यात थोडीशी अवखळ वेगळ्या पद्धतीची भक्तीताईंची भूमिका होती. पण खऱ्या भक्तीताई ज्या लोकांना दिसल्या, लोकांना आवडल्या आणि रंगभूमी ज्यांचं खरं प्रेम होतं, रंगभूमीची कन्याच ज्यांना म्हटलं जातं, असं नाटक हे रंग खरं तर भक्तीताईंचं मुख्य श्वास होता किंवा प्राण होता. त्यामुळे मग थँक यू मिस्टर ग्लाड किंवा अजब न्याय वर्तुळाचा, डबल गेम, रंग माझा वेगळा, ती फुलराणी यासारख्या अनेक नाटकांमधनं भक्तीताईंनी कामं केली आणि ती लोकांना प्रचंड प्रमाणात आवडली. पुनरुज्जीवित नाटकांचे निर्माते सुधीर भट यांनी ज्यावेळेस फुलराणी 90च्या दशकामध्ये करायचं ठरवलं त्यावेळेला खरं तर पुलं आणि सुनीताबाई हे दोघंही आग्रही होते की फक्त आणि फक्त भक्तीताईच त्याच्यामध्ये काम करतील. आता 20-25 वर्षानंतर परत तीच एनर्जी, तीच ऊर्जा लावायची, लहान वयाचं काम करायचं, लहान वयाच्या मुलीची भूमिका करायची, हे तसंच खूप अवघड काम आहे. पण भक्तीबाईंताईंनी ती किमया अगदी छानपैकी पार पडली. आपल्या बहुतेकांनी ते नाटक बघितलं असेल. म्हणजे भक्तीबाईंबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये सतीश दुभाषी हे काम करायचे. नंतर आम्ही जे 90च्या दशकामध्ये नाटक बघितलं त्यावेळेस तो संच बदलला होता, पण भक्तीताई त्याच्यामध्ये होत्या आणि पुलंनी साक्षात गौरवोद्गार काढले होते. सुनीताबाई पण खूप खुश झाल्या होत्या. खरं तर फुलराणीची गंमत अशी झाली होती ना की पुलंनी एक आव्हान दिलं होतं भक्तीताईंना की त्याच्यामध्ये तुला शिकवीन चांगलाच धडा हा जो मोठा प्रसंग आहे, एक सीन आहे ज्याच्यात भक्ती बर्वे एकट्या त्यांचं स्वागत असल्यासारखं येते, तर त्याला तू टाळी जर घेतलीस प्रेक्षकांची तर मी मान्य करेन की तू खूप मोठी अभिनेत्री आहेस, म्हणजे तुझ्यासमोर फार मोठं आव्हान आहे. भक्तीताईंनी ते आव्हान स्वीकारलं आणि गुरु पार्वती कुमार हे जे नृत्य दिग्दर्शक आहेत त्यांच्याकडे त्यांनी थोडी तालीम घेतली, कारण त्या सीनमध्ये काही थोडेसे नृत्याचं पण आविष्कार थोडंसं करायचं आहे. आणि तो सीनच नाही तर केवळ ते नाटक अजरामर झालं आणि भक्ती बर्वे म्हणजेच ती फुलराणी हे समीकरणच जणू काही लोकांच्या समोर आलं. इतकं उत्तम अभिनय केला होता आणि तो अजूनही आपल्या डोळ्यासमोर येतो. म्हणजे दोन वेण्या घालून भक्ती बर्वे जी किमया साकार करायच्या ते निव्वळ लाजवाब होती, म्हणून त्याला फुलराणी असं पण काही लोक त्या काळात म्हणायचे. इतकी अलौकिक जादू त्यांच्या अभिनयामध्ये होती. त्यांच्या अभिनयाचा आणखीन एक दाखला मला आवर्जून द्यावासा वाटतो. म्हणजे खूप लहानपणी त्यांची एक भूमिका दूरदर्शनवरती मी बघितली होती. त्यावेळेस छोट्या नाटिका दूरदर्शनच्या असायच्या आणि कमलाकर सारंग, निवेदिता जोशी यांच्याबरोबरचं त्यांची एक छोटी नाटिका होती. तर त्याच्यामध्ये स्वतंत्र राहणारी एक स्त्री की जिने घर त्यागलेलं आहे किंवा एक बंडखोरी केली आहे तिच्या तारुण्यामध्ये, तिला स्वतंत्र राहायचं असल्यामुळे असेल कदाचित, आणि ती वेगळं राहते आणि बऱ्याच वर्षानंतर तिला उपरती होते की नाही आता आपण परत आपल्या आयुष्यामध्ये गेलं पाहिजे, आपल्या संसारामध्ये गेलं पाहिजे आणि परत एक कुटुंब सौख्य जे आहे ते अनुभवलं पाहिजे. तर म्हणून बऱ्याच वर्षानंतर त्या घरामध्ये येतात, कमलाकर सारंग दार उघडतात आणि त्याच्यानंतर त्यांचं कुठलंही वाक्य नाही आहे किंवा कुठलाही डायलॉग नाही आहे, पण भक्ती बर्वे ज्या पद्धतीने
सारंगांकडे बघतात आणि एक आवंढा गिळतात आणि 2-10 सेकंद त्यांचा पॉज आहे. त्या पॉजमधून जणू काही ते सगळं चित्र आपल्यासमोर उभं करतात की त्यांना आता पश्चाताप झालेला आहे, त्यांनी त्या काळामध्ये उमेदवारी केली, उमेदवारीच्या काळामध्ये बंडखोरी केली, पण आता पश्चाताप होतो आहे आणि आता परत मला कुटुंबामध्ये तुमच्या सहभागी करून घ्या, मला परत यायचं आहे, आता झालं गेलं सगळं विसरून यायचं आहे. हे केवळ त्यांनी मुद्राभिनयातून ज्या पद्धतीने दाखवलं आहे ते फक्त भक्तीताईच करू शकतात. असंख्य दाखले आपल्याला देता येतील. गांधीविरुद्ध गांधीसारखं नाटक की जे खरं तर व्यावसायिकरित्या तेवढं चाललं नाही पण खरं तर एक उत्तम अभिनयाची आणि सगळ्याच बाजूंनी एक रसिकांना देणारी एक मेजवानी आहे असं म्हणायला पाहिजे. ते म्हणजे एक राष्ट्रपिता म्हणणारे जे महात्मा गांधी आहेत ते आपले पती आहेत आणि हरिलालसारखा आपला मुलगा आहे. त्या दोघांमध्ये आपली होणारी कुचंबणा आहे किंवा दोघांच्यामुळे आपली जी कात्री होते ती भक्ती त्यांनी इतकी विलक्षण पद्धतीने दाखवली आहे की खरंच रसिकांनी ते बघितलं पाहिजे. म्हणजे आषाढ मेघासारखे पसरलात तुम्ही आभाळभर, चार थेंब मुलाच्याही चोचीत टाका, हे ज्या आर्ततेनं भक्तीताई ते वाक्य म्हणतात त्या नाटकामध्ये ते बघितल्यानंतर अंगावर काटे तर येतातच पण त्याही पलीकडे जाऊन बा म्हणजे कस्तुरबाचं जे चित्र त्यांनी तयार केलेलं आहे, उभं केलेलं आहे, ते इतकं अवर्णनीय आहे की खरंच आपण सलाम करतो त्या गोष्टींना. असे त्यांच्या अभिनयाचे अनेक दाखले देता येतील. आई रिटायर होतेसारखं नाटक, म्हणजे त्याच्यामध्ये हा वेगळा कन्सेप्ट अशोक पाटोळेंनी त्यावेळेस आणला होता की 24 तास 24/7 बिनपगारी फुल अधिकारी असणारी आई तिला आपण कायम गृहीत धरतो पण तिच्याकडे लक्ष कोणाचं जात नाही. पण खरंच जर तिने ठरवलं की आपणही रजा घ्यायची, हक्काची रजा घ्यायची, आपण सुट्टीवर जायचं, तर मग घरातल्यांची कशी अवस्था होते हे त्या नाटकामध्ये उत्तम पद्धतीने दाखवलेलं होतं. खरं तर हे नाटक योगायोगाने चाललं असं म्हणायला पाहिजे कारण सुरुवातीचे 30-35 प्रयोग ते नाटक तेवढं काही गर्दी खेचत नव्हतं, तेवढं चालत नव्हतं, भक्तीताईंना थोडंसं ताण यायचा त्या गोष्टीचा. अशोक पाटोळे जे लेखक आहेत तर ते सगळे मिळून चर्चा करायचे की काय करता येईल. भक्तीताईंना राग यायचा बऱ्याचदा आणि भक्तीताईंचा फटकळपणा खूप लोकांनी कदाचित ऐकला असेल तर त्या अस्वस्थ व्हायच्या. बऱ्याचदा खूप लेखकांना त्यांना न आवडलेली वाक्य बदलायला सांगायच्या किंवा प्रसंग बदलायला सांगायच्या. म्हणजे कधी कधी तर संपूर्ण नाटकच बदलायची वेळ येते की काय अशी शंका यावी इतपत त्यांच्या सूचना असायच्या. पण शेवटी त्या भक्ती बरोबर येतं. म्हणजे त्यांनी अभिनयाचं जे काही एक स्टँडर्ड ठेवलं होतं ते प्रचंड होतं, त्यामुळे त्यांचा कदाचित फटकळपणा किंवा त्यांचा तापटपणा या गोष्टी थोड्याशा आपण बाजूला ठेवल्या तर बाकी त्यांच्या अभिनयाच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला खरंच नतमस्तक होण्याशिवाय काही पर्याय नसतो असंच म्हणायला पाहिजे. आणि भक्तीताईंचं बाकी रंगभूमीवरचं योगदान हे खरं तर अशा नाटकांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे डबल गेम आय सारखं नाटक असेल, अजब न्याय वर्तुळाचं असेल, ते फार पूर्वी आलं होतं आणि त्याच्यानंतर मग फुलराणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भक्ती बर्वेंच्या अभिनयाची आणखीन एक जास्त रेंज म्हणता येईल ती अशी होती की त्यांचा एक विलक्षण शिकण्याचा स्वभाव होता. म्हणजे एक आठवण मला सांगावीशी वाटते की ज्यावेळेस माणिक वर्मा म्हणजे माणिकताईंच्या ज्या मुली आहेत वंदना गुप्ते, भारती आचरेकर वगैरे यांनी त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपल्याला एक कार्यक्रम करायचा असं ठरवलं आणि माणिक मोतीसारखा त्याच्यामध्ये माणिकताईंची गाणी गायची होती आणि निवेदन करायचं होतं. आणि त्यावेळेस भक्तीताईंना ही जाणीव होती की निवेदन करणं तेवढं सोपं नाही आहे. म्हणजे अभिनय करणं ही एक वेगळी कला आहे पण त्याचबरोबर निवेदन करणं ही आणखीन एक वेगळी कला आहे. तर म्हणून त्यांनी सांगितलं की हे आव्हान मला स्वीकारायचं आहे आणि मलाही त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यामुळे ज्यावेळेस ते निवेदन करायचं होतं त्यावेळेला त्या अक्षरशः 4-4, 5-5 तास त्याचे तालमी करत होत्या. गाण्यांचे सगळे अडाखे किंवा गाण्यांचे सगळे विचार, त्यांची माहिती, रागांची माहिती किंवा कुठल्या गाण्यांचा सिक्वेन्स कसा आहे, तो कसा पद्धतीने मांडायचा आहे, आपली स्वररचना कशी असावी, अशा अनेक गोष्टींचा त्यांनी सूक्ष्म अभ्यास केला, खूप मेहनत केली. आणि त्यांनी सांगितलं की आव्हान मी स्वीकारणार आहे, निवेदनाला मी कधीही कमी समजत नाही. कारण खूप लोकांचा एक ॲटिट्यूड असा असतो ना, आजकाल तर सगळे बहुतेक अभिनेत्री जे आहेत ते समोर त्यांचा जो टेलिप्रॉम्प्टर असतो त्यांच्यावर बसून बघून बोलतात, हातात कागद असतात त्यांच्या, ते वाचून दाखवतात, त्यांना फेस व्हॅल्यू असते, त्यामुळे निवेदन हे त्यांनाच करायला देतात. पण खरं तर निवेदन ही खूप मोठी आणि अवघड कला आहे.
जिथे माफक अभिनय आहे अगदी, बाकी कुठल्याही तुमच्या देहबोलीतून किंवा अंगविक्षेपातून तुम्हाला काही साकार करायचं नाही आहे, फक्त तुमची शैली, कथनशैली किंवा तुमच्या निवेदनातून, बोलण्यातून तुम्हाला तो प्रसंग साकारायचा आहे. आणि मुख्य कार्यक्रम आणि कलाकार यांच्यामधला फार मोठा दुवा रसिकांच्या पुढे आणण्याचं काम निवेदनाचं असतं, आणि हे काम भक्तीताईंनी अगदी चोख पद्धतीने पार पाडलं होतं. म्हणजे खरंच भक्तीताईंच्या अभिनयाचं हे बघताना अजूनही आपण विसरू शकत नाही. मला आठवतं आहे की 90s च्या दशकामध्ये बऱ्याचशा स्पर्धा आयोजित केल्या जायच होत्या, म्हणजे शालेय स्तरावर किंवा महाविद्यालयीन स्तरावर किंवा खुल्या स्तरावर सुद्धा. आता तर स्पर्धा खूप कॉमन झालेल्या आहेत, पण त्या काळामध्ये त्या स्पर्धांचं विशेष महत्त्व असं होतं की एक जिद्दीनं भाग घेतला जायचा, कारण आपल्याला काहीतरी प्रूव्ह करायचं आहे, आपल्याला काहीतरी दाखवायचं आहे, मला जे येतं ते मला इतरांना दाखवण्यासाठी ते एक उत्तम व्यासपीठ आहे अशी भावना असायची. आणि समाजमाध्यमं नसल्यामुळे किंवा खूप मर्यादित असल्यामुळे आपल्याला एक एक संधी ही खूप महत्त्वाची अशी वाटायची. त्यामुळे जे वक्तृत्व किंवा अभिनय स्पर्धा वगैरे असायच्या, तर त्या अभिनय स्पर्धांमध्ये एक कॉमन गोष्ट अशी असायची की जर पुरुष सहभागी असतील त्याच्यामध्ये तर 30-40 अप्पासाहेब बेलवलकर ठरलेले असायचे, आणि महिला जर त्याच्यामध्ये भाग घेणार असतील तर जवळपास 50 पैकी 35 ते 40 या फुलराणी असायच्या. तुला शिकवेल चांगलाच धडा हे खूप लोकप्रिय झालं होतं त्या काळामध्ये. म्हणजे अजूनही त्या याचे जादू तशीच आहे. म्हणजे खूपशा अभिनय स्पर्धांमध्ये इवन लहान लहान मुलीसुद्धा तुला शिकवेल चांगलाच धडा असं एका मोठ्या ठसक्यात म्हणतात, पण शेवटी आपल्या समोर उभी राहते ते म्हणजे भक्ती बर्वे. भक्ती बर्वेंबद्दल बोलायचं म्हणजे खरंच इतक्या अभिनयासाठी आपल्याला बोलावं लागेल. अनेक मानाचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. संगीत नाटक अकॅडमीचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, महाराष्ट्र गौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, आणि नाट्यदर्पणसारखे पण पुरस्कार त्यांना बरेच मिळालेले आहेत. पण मला नेहमीच वाटतं ना की त्याही पलीकडे जाऊन आमच्या रसिकांच्या अंतःकरणामध्ये ज्या भक्ती बर्वे आहेत की ज्यांना आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि रंगभूमीवर काम करताना त्यांना बघणं हा एक विलक्षण उत्तम आनंद असायचा. त्यांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं हा तर एक आणखीन एक वेगळा अनुभव आणि वेगळा आनंद असायचा. पुलं फुलराणी आणि मी हा एकपात्री कार्यक्रम भक्तीताई करत होत्या, आणि त्या कार्यक्रमाहून येतानाच वाईहूनच दुर्दैवाने भक्तीताईंचा मृत्यू झाला. आज त्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेला सुद्धा त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यांची अशी एक्झिट खरंच खूप जीवाला चटका लावणारी आहे. म्हणजे काय योगायोग आहे बघा, की ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झाला त्याच पश्चिम महाराष्ट्रामध्येच त्यांचा शेवटचा प्रयोग त्यांनी केला, आणि अगदी मुंबईत येण्याच्या वाटेवरच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कदाचित रंगदेवतेची ही इच्छा होती की त्यांना बोलावण्यामागे त्यांचा काय उद्देश आहे आपल्याला माहिती नाही, पण खरंच एक असं वाटतं ना की कुठल्याही कलाकाराची एक्झिट जीवाला चटका लावते, खूप वाईट वाटतं. पण जसं व्ही आय पी टॉकीजचं आपण नेहमी म्हणतो की कोणताही कलाकार हा त्याच्या कलाकृतीतून अजरामर असतो, त्यामुळे अनेक जी नाटकं रंगदेवतेसाठी भक्ती बर्वे यांनी केली ती आपल्या अंतःकरणामध्ये अजूनही आहेत. ज्या ज्या वेळेला कलात्मक चित्रपटांचा विषय निघेल किंवा जेव्हा जेव्हा रंगभूमी पु ल देशपांडे किंवा अशा नाटकांचा उल्लेख निघेल त्या त्या वेळेला भक्ती बर्वे आपल्याला कायम आठवणीत राहतील. अजूनही मुंबई पुणे प्रवास जे लाखो लोक करतात तर त्यांना हे नाव म्हणजे दिसल्याशिवाय ते राहत नाही. नियतीच्या इच्छेपुढे आपण कोणीच काही करू शकत नाही. भक्ती बर्वे आज आपल्यामध्ये त्यांच्या कलाकृतीतून नक्कीच आहेत. व्ही आय पी टॉकीजतर्फे आपण त्यांचा गौरव करतो आहे किंवा त्यांचं अभिवादन करतो आहे त्यांच्या कामाला. पुन्हा नवीन कलाकारासह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.